आता छत्रपती महाराष्ट्रात नसते, आज जर छत्रपती होऊन गेले नसते तरी जागा जरी आपली असली, ठेवणारे जरी आपण असलो, करणारे जरी मी असले, ऐकणारे जरी तुम्ही असाल, तरी हे करण्यासाठी एखाद्या व्यक्तीची परवानगी घ्यावी लागली असते, विचारावं लागलं असतं, हुजूर हम थोडा संकीर्तन करना चाहते हैं, आपकी मर्जी हो तो कर ले, मी जर हे म्हणले असते तर तुम्ही इथं आले असते, मी तो भरायले असते. बर का परभणीकर, एका मंडपात एकाच ठिकाणी अनेक धर्माची अनेक जातीची अनेक पंथाची अनेक व्यासपीठाची अनेक कल्पनेची माणसं एका जळीस बसले, त्याचं कारण माझं छत्रपती आहेत. मग त्यांचं नाव घेणं आपलं कर्तव्य, आणि म्हणून त्यांचं नाव आदरानेच घेतलं गेलं पाहिजे, आणि म्हणूनच त्यांचंच गुणगान, त्यांचं गुणगान आपण आपल्या मुखानं गावं इतकी आपली लायकी नाही, मराठी भाषेत इतकी आपली लायकी नाही, पण आपण होईल तेवढा त्यांचा कर्तव्याची जाणीव जगाला करून द्यायची. विठ्ठला परभणीकर हे कीर्तन आहे, सभा नाही, कीर्तन आहे. कीर्तन म्हणजे एकट्याचा नव्हे खेळ म्हणून मेळा मेळविला किंवा जमविला. आपण सगळे इथं या कारणास्तव जमलोय, कारण मला एकटीला जमणार नाही म्हणून तुम्हाला बोलवलंय बरं का. पुढच्या पर्यंत रेंज पुसतीये, हे पुढचे जे आहेत 100-150 हे काळ्या वाजवते, पण जे मागचे आय थिंक ते आउट ऑफ कव्हरेज आहेत, त्यांना थोडीशी रेंज पोहोचायला वेळ लागायला लागलाय. बरं का बसलेले, आपल्या कीर्तनात 3 नियम पाळायचे. कीर्तनातला पहिला नियम, कीर्तनामध्ये ताठ आणि नीट असायचं. ताठ, तंगड सोडून क्षेत्रा घालून कीर्तनाला बसायचं नाही. कीर्तन हे दादा इथं नीटन वाचायचं, आणि आपण इतक्या पवित्र मातीत जन्माला आलोय, ज्या मातीनं आपल्याला शिकवलंय, हे बघ बाबा पोटाची खळगी नाही भरली तरी चालेल, पण ताटीचा कणा ताट्यात असला पाहिजे. छत्रपती शिवराय सांगतात, अरे हनुमानाची आभाराची साथ आहे, अरे हनुमानाची आभाराची साथ आहे, मोरेन पण वाकणार नाही, मर्द मावळ्याची जात आहे जन्माला आला. त्यामुळे कणे ताट ठेवा. कीर्तनातला दुसरा नियम, चेहरे हसरे ठेवा, हसरी हसरी. गौरी फुटल्या का त्रांड करून कीर्तना बसू नका, आनंदी राहा दादा. मी काय तुमचं वाटोळं केलंय का, तुम्ही माझ्याकडे असं कशी नका त्रांड करून बघावं, असं मी काय तुमचं वाटोळं केलंय का, बरं तुमचा माझा काहीतरी संबंध आहे का. होय माता मावल्या, मी का तुमची इन आहे का, सासू आहे का, सून आहे का, भाऊजाई आहे का, ननंद आहे का, तुमच्या घरा शेजारी माझं घर आहे का, तुमच्या बांधा शेजारी माझा बांध आहे का, मी तुमच्या विरोधी पक्षात आहे का. तुमचा आणि माझा काही सुद्धा संबंध, तुमचा आणि माझा काही सुद्धा संबंध, खुशाल तोंड घेऊन नाही म्हणतात, खुशालच नाही म्हणतात. अरे जरा तो वाटू द्या काय. अरे बर का बसलेले परभणीकर, हे नातं जरी रक्ताचं नसलं ना, हे नातं जरी रक्ताचं नसलं ना, हे नातं भक्तीचं आहे, हे नातं स्नेहाचं आहे, हे नातं आपुलकीचं आहे. अरे एखाद्या वेळेस रक्ताचं नातं जागा होईल, पण भक्तीचं नातं कधीच तर नाही, विश्वास देतो दादा. छत्रपती शिवरायांचं मावळ्यांचं नातं रक्ताचं नव्हतं, पण नातं सामर्थ्याचं होत, नातं कर्तव्याचं होत. नातं रक्ताची टिकतं ह्याची गॅरंटी आहे का दादा, रक्ताची नातं आयुष्यभर साथ निभावतील याची गॅरंटी आहे. भाऊ म्हणतो बहिणीला, सही दे तर दिवाळी, नाही तर तुझी तिकडच काशी करायची, इकडे यायचं नाही. सही दिली तर दिवाळी, हे खरंच आहे ना. जीवनामध्ये पैशाच्या पलीकडे माणसाला कशाचं महत्व नाही, म्हणून तुम्हाला सांगते आनंद संसारात नाही. तुम्हाला आनंद प्राप्त करायचा आहे ना, इथं बसलाय ना, इथं आहे तोपर्यंत हाताने टाया मुखाने नाम आलाच पाहिजे. विठ्ठला स्वतःला. आपण बऱ्यापैकी, आता उद्या होळी आहे बरोबर आहे, उद्या होळी आहे, आता उद्या होळी म्हणलं तुम्ही घरण पुरणपोळी करणार करणार ना, अरे बोलत जा ना. नाही बाईची जातच उलटी आहे,
बोल म्हणून तिथं बोलत आणि आयुष्य गेलं गबस म्हणून तरी अजून गबसली नाही दादा तो नाही बोलत. ते म्हणतात ना पचनाची कशी तुला लाच वाटते ते पिक्चरला कशी तू पुढे बसते नवल वाटत मला नवल तारा तर सोडा म्हाताऱ्या म्हाताऱ्या डांगऱ्या डांगऱ्या चष्म्यात बघत्या तुझ्या तुझी रंगला अगं म्हाताऱ्या तिकडं गुंगला राम राम कायचं वाटत राहणारांना करते तू पुन्हा म्हणती लेकरं चांगली पाहिजे. अरे बोलल्यावरला येतो माणसाला पण कंपनी खराब म्हणणं प्रोडक्ट खराबच येणार बाबा कळलं त्यालाच कळू कळून घेतलं पाहिजे. काही काही लोकांना विनोद करत नाही हा सगळ्यात मोठा विनोद आहे दादा. काही काही लोकांना विनोद करत नाही हा सगळ्यात मोठा विनोद आहे. आणि काही काही माणसं इतकी कसणुकी असते कळलं तरी हसत नाही कशाचं त्यांना येऊ हायदे येऊच झाले पण हसत नाही सारखं हसत तांड असते हे तांड आहे का तुझं हा. अरे देवा नदीलाय तर हसणार अरे मला मनातून वाटत काळा भंगार माणूस असू द्या पण तोंडावर हसू असू द्या गोडच दिसतो गणगणित असू द्या पण नासक्या कांद्यावर तोंड असू द्या भगवतच नाही तसल्या आवला दिकडे दादा म्हणून ना तोंड जरा हसरं ठेवा. अरे काय तुमचं वाटलं केलं देवानं देणारा कोण आहे सगळं झालं कोणाकडे जायचंय सुखप्राप्ती कोणापासून होणार आहे मग काळजी करायची गरज चिंता करायची गरज सांगितलेलं ऐकायची गरज गारी गारा गारी माझी गरजच नाही म्हणलं काय व्यासपीठावर थांबून तरी फायदा आहे दादा. अरे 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 माझ्या बोलण्याची तुम्हाला गरज नाही संतांच्या विचाराची तुम्हाला फार गरज आहे कारण ही दुनिया आहे दादा या दुनियात सगळं काही खोटं निघालं धर्मकारण समाजकारण राजकारण पण कालही आजही चंद्र सूर्य आहे तोपर्यंत जर सत्य काय असेल तर ते माझ्या भगवंताचं नाव आणि वारकरी साधलं आहे दुसरं सत्य नाही दादा. दुनियाची गरज आहे तुम्हाला सगळ्यांना गरज त्याशिवाय तरणार नाही बरं का. मग मला सांगा चला जाग्यावर या बऱ्यापैकी पुरणपोळीचा स्वयंपाक करता उदयाला करचालच. आता फक्त खरं खरं सांगायचं प्रभूणीच्या बाया स्वतःला जी पोळी करता ती केवढी असते माझ्या माता बावल्या बोला ना ग बाई स्वतःची असते ती केवढी असते स्वतःच्या ढेरगला जी करता गेळ आहे ती पोळी केवढी असती ताटवर असते की नाही आणि जी देवाला करता ती केवढी असती. तुम्हाला तुमच्या खऱ्या आईची शपथ खोट जर भर लागत खऱ्या खोऱ्या इमानदारीनं सांगायचं देवाची केवढी असते एवढीच असते की नाही अजून थोडी गण देवाची गोष्ट आहे की नाही देवाला एवढीच ठेवता. तुम्हाला काय वाटत काय देव घरात दिसतो तेवढा मंदिरात असतो तेवढा पांडुरंग. अरे तुम्ही कल्पनाही करू शकत नाही इतका विशाल देव आहे दादा. देवाचं लग्न होत देवाचं तेव्हा सुंदर गाणं आहे बघा आपण मेरा पुढात आमच्या लग्नात फार गोंधळ दादा पहिला फार गोड लगीन असायचं म्हणून टिकायचं आता जेव्हापासून डीजे आला तेव्हापासून यांच्या जीवनाचा गोंधळ झाला दादा. काही खरं नाही आजकालच्या नात्यात विश्वास काय म्हणणं तुमचं पुरुष मंडळी आजकालच्या नात्यात विश्वास आहे का. पुढे बसलेले बऱ्यापैकी माझ्या आजोबाच्या वयाचे आहेत गेल्या 20-25 वर्षापूर्वी गेल्या 20-25 वर्षापूर्वी असं कधी असायचं का 10 माणसात नवरा बायकोच्या हातात हात घालून चालायचा का म्हणजे याचा अर्थ तुमच्या तुमच्या बायकोवर प्रेम नव्हतं.
असं होतं का? प्रेम होतो की नाही? पण काय होता? विश्वास होता. दहा हातावर जरी म्हातार पुढे असलं, दहा हातावर जरी म्हातारी मागे असली, म्हातारा कधी मागे वळून बघत नव्हतं म्हातारी आली का नाही. त्याला विश्वास होता आपलीच, कळलं त्यालाच कळलं. त्याला विश्वास होता बाबा आपलीच आहे, आपल्याच मागे येणार, आपल्याच पावलावर पाऊल देऊन येणार, नजर खाली असणार, डोक्यावर पदर असणार. पदर तुम्ही नका घेऊ, तुम्हाला म्हटलंच नाही. मी त्याच्या बायकोचं सांगते, आमच्या बायका पदर मागे केस मगळी दुदुडून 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 बघा बघा. अरे संस्कृती पाळा रे माता माव्या. द वुमन इज अन आयडियल मॅनेजर, द वुमन इज अन आयडियल मॅनेजर. स्त्री कुटुंबाचे व्यवस्थापक असते. बाई नीट, घर नीट. बाईच काही खरं नाही, घराचं काही खरं नाही. शुद्ध बिजापोटी हे रसाळ पोट. महाराज आपली लेंगर चांगली जन्माला येतात, पण कधी रामकृष्ण हरी नामाचा उच्चार असू द्या तुमच्या ओठाला. रामकृष्ण हरी नामाचा उच्चार असू द्या तुमच्या ओठाला. गर्भात लेकरू असताना ज्ञानेश्वरी गाथा लागू द्या तुमच्या बोटाला. अरे तुकोबा राय ज्ञानेश्वर माऊली येतील तुमच्या पोटाला. जन्माला आमच्या पोटी आले ना, तुम्हाला बघायचं का किती गोड आपल्या पोटाला जन्माला आले. पोरांनो तारवा सरे, हा तार लोग्या डिअर माझ्याकडे पहा आणि पटपट उत्तर द्यायचं. पोरांनो मी करते, त्याला काय म्हणतात रे? तुम्ही काय ऐकताय? नशीब कीर्तन म्हणले, डोंबऱ्याचा खेळ तरी म्हणले नाही. तेवढं तुम्हाला पटपट उत्तर द्या. गेल्या 2 वर्षात एक पिक्चर लय गाजला, त्यात गाणं होतं झिंगाट. पिक्चरचं नाव, हिरोचं नाव, हिरोईनचं नाव, किती गुणाची हिरोय गावावरून. पटपट उत्तर द्यायचं. मी म्हणते त्याच्या पुढचं तुम्ही म्हणायचं. म्हणते त्याच्या शांत गेली, शालू गेली, आता कुणाच नाव. जरा म्हणतीस तू माझ्याकडे, तुमची सांगता माझ्या मामाची ही पोरगी एक नंबर दिसते साडीवर. त्याचा बाप मला सोसायटे भरभरू ही गाडीवर फिरवायला, याच्या गाडीचे हप्ते भेटले नाही अजून. पोरांनो पटपट या 10 दिवसात गाजलेलं गाणं वो बुलाती है. आमची ती जाग असणार सध्या बघणार का? वो बुलाती है मगर जाने का नाही. तो का म्हणे मेनो सांगता सांगता तरी कुणी इकडे यायला तयार? बघा लक्षात ठेवा रे, हे असली लेकरं उघडी करून आंध्रात ठोकाय पाहिजे. सगळं माहिती आहे यांना नाही गुणाची. पोरांनो पटपट, पोरांनो ज्ञानोपरायणचा हरी पटातला 4थ्या क्रमांकाचा अभंग कुठला? चूक त्यांची नाहीच दादा, मी म्हणलं की नाही हेच चांगले पाहिजे. मला सांगा पोरांनो, तुम्ही इतके सुंदर जन्माला आलात, तुम्ही इतके हुशार आहात, तुम्ही इतके गोड आहात, तुम्ही आत्ता जे आहात त्याला 2च माणसं कारणीभूत आहेत. एक तुमची आई आणि दुसरा तुमचा. या दोघाच्या पलीकडे तुमचं कुणी सुद्धा वाटूळ केलं? अजून पाहिजे लेकरू दादा. अरे पोटी यावी ना लेकरं, पण छत्रपतींसारखे यावी आणि त्याला सुद्धा कुस मा साहेब झिजवून सारखी लागते. माझ्याची चवची पुण्य आई कशी आली तला रावतात
ಭಗವಂತ ಪುಣ್ಯವಂತ ಪ್ರೌಢ ಪ್ರತಾಪ ಪುರಂದರ ವಿನಾತಿ ಧುರಂದರ ಶ್ರೀ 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 ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜ ಕೀ ಜಯ ಸಂಭಾಜಿ ಮಹಾರಾಜ ಕೀ ಜಯ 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 ಶಿವಾಜಿ ಜಯ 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 ಶಿವಾಜಿ मला सांगा पोरांनो, तुम्ही आपल्या भावासारखे. तुम्हाला सांगते, गर्लफ्रेंड सुद्धा तवाच करायची जेव्हा स्वतःच्या किमतीनं तिला सांभाळायची हिंमत असेल. बापाच्या पाकिटातले पैसे मारून आवलादी सांभाळायचे नाही. बरं का? नीट सांगते. आणि हे व्हॅलेंटाईन डे, हे चॉकलेट डे, हे भिकाऱ्याचे लक्ष नाही. ए बोर हो, ए माझ्या भाऊ, आपला एक सण 21 फेब्रुवारी आपल्या बापाची जयंती आहे. याच्या पलीकडे दुसरा सण नाही साजरा करायचा. कोण आहेत तुम्ही? कुठल्या मातीत जन्माला आलाय? अरे स्वतःला काही इमेज बिमेज आहे का? नाही कुत्र्या गत्तीच्या मागे जगणं म्हणतात काय? अरे असं जग, असं नाव कमवाव. आपण काय पोरीच्या मागे लागायचंय? पोरीच्या बापानं आपल्या घरी आलं पाहिजे. माझी पोरी सण मारून करावर एवढ्या थाटात जगलं पाहिजे रे, एवढ्या थाटात जगलं पाहिजे. आमची काय नाही, गोरी दिसली गाला फसली माझीच. तुला वाटतंय का असं? लय जरूला वाटतंय ती माझीच का? असं नका रे पोरांनो. आणि हे पोरींनो, ह्यांच्या गोडगोड बोलण्याला भुलत जाऊ नका दादा. ए माझ्या माता मावल्या, ए माझ्या बहिणी, इलेक्शन होस्तर प्रचार करणारे जात हो दादा. सत्यात आले की पक्ष बदली करून घेतली. ही काय गुणवान आहेत का? हे आता हे तुम्हाला कळून घेणं गरजेचं आहे. उकळून नाही सांगू शकत. बरं का पोरींना पाया पडून सांगते. एखादा पोरगा रस्त्यात भेटला, तुम्हाला म्हणला मला तू लय आवडते, मला आज प्रपोज करूस, तर काय पोर बोलते? काय तू दिसती, काय तू हसती, काय तू चलती, काय तू बोलती, हिला वाटत मी का इंद्राची अप्सरा आहे? असं नसत ग माझी माय, लय अवघड असत ग बाई. हे बघ, कायम लक्षात ठेवा बर का. बर का माझ्या आयांनो, तुमची पोरगी कीर्तनाला आली नसेल तर घरी जाऊन तिला सांगा, तिला म्हणा माझी माय, तुझ्या चेहऱ्यावर एखादा डाग पडला तर झाकून घेता येईल, तुझ्या चेहऱ्यावर एखादा डाग पडला तर झाकून घेता येईल, पण तुझ्या चारित्र्यावर पडलेला डाग मी जिंदगीत झाकू शकत नाहीये. आणि कशाने झाकू शकत नाही? तुझ्या चेहऱ्यापेक्षा तुझ्या चारित्र्यावर जास्त लक्ष दे. पोरगी असावी चारित्र्य संपन्न आणि पोरगा असावा कर्तृत्ववान. त्याच्या पलीकडे आई बापाला काय पाहिजे? आणि अशी लेकरं असली तर तळ्याचा हरी कवाटे देवा. म्हणून सांगते, हे प्रेम बिम काही नाही रे दादा. या जगात मला तर असं वाटत की भगवंत आणि आई बाप सोडले तर आपल्यावर खरं प्रेम कोणी करत नाही. प्रेम, अरे तुकोबारांनी पांडुरंगावर केलं ते प्रेम,
शोभेन प्रभू रामचंद्रावर केलं ते प्रेम, माझ्या राधेनं सकृष्णावर केलं ते प्रेम, माझ्या दुराबाईंनी भगवंतावर केलं ते प्रेम, अरे आर्मीतली पोरं देशावर करतात ते प्रेम, अरे माझ्या मावळ्यांनी छत्रपती शिवरायावर केलं ते प्रेम, मला प्रेम म्हणायचं का? तुम्ही करता ती फक्त वासना येते वासना, ह्याच्या पलीकडे दुसरं काही नाही. थोडीशी कदर करावे कुठल्या मातेत जन्माला आला. सुलतांची सून नजर म्हणून आणली ना तरी आमचे शिवराय म्हणाले तुमच्या सारखी आमची आई असती ना आम्ही असेच गोड आणि सुंदर जन्माला आलो असतो. तो छत्रपती कुठं आणि प्रत्येक पुढीवर वाईट नजरनं बघणारी आमची जात कुठं? आज महिला दिन आहे ना दादा. अरे एक दिवस साजरा करता, एक दिवस म्हणता लगी आईचे स्टेटस, बहिणीचे स्टेटस, हॅप्पी महिला दिन. एवढं जर महिला विषयी वाटतंय ना, एवढं जर वाटतंय ना, अरे लक्षात ठेवा, कायम लक्षात ठेवायचं बरं का, शरीरापेक्षा बाईच्या चारित्र्यावर जास्त जायचं. जतरंत या महाराष्ट्रात प्रत्येक मुलगी रात्री 12 वाजता ताक वाजवत चालणार नाही तोपर्यंत महिला दिन साजरा झाला नाही. दादा महिला दिन तेव्हा प्रत्येक दिवस माझी पूर्वी व्यवस्थित चालली गेली पाहिजे. भर चौकात हिंगणघाटामध्ये पेट्रोल टाकून पोरगी जायली, अरे हैदराबाद मध्ये चौकांनी मोन अत्याचार केला, अरे जीव गेला तरी की धरण मी सोडलं नाही, मेल्यानंतर सुद्धा शव जाळला आणि तो शव नालीच्या कडेला फेकून दिला. स्वतःला ठेच लागली तरी रडू येत, स्वतःला खरचटलं तरी वाईट वाटत. स्वतःच्या बहिणी तर स्वतःच्या, तुझ्या बहिणीला कुठला पोरगा काय म्हणला की लगी बाया वर करून त्याला कॉलेजमध्ये मारायला जातो. भर चौकात उभा राहून दुसऱ्यांच्या बहिणीच्या छड्या काढतो. जीवाला काही वाटू द्या रे, थोडस वाटू द्या. अरे तुम्ही का शिवरायांपेक्षा कमी आहात का? पण तुम्ही कधी शिवराय घराल? अरे वाईट गोष्टीत कधीच घसरू देऊ नका तुमचा पाय. अरे वाईट गोष्टीत कधीच घसरू देऊ नका तुमचा पाय. दारू गुटखा जुगार असलं करून तुम्हाला मिळतं तरी काय? अरे अर्ध्या रात्री 12 वाजता एखादी पोरगी दिसली तेव्हा समजा तुम्ही तुमची माय, तुम्ही तसं कधी घातले शिवराय? तुम्हीच असाल दादा बदला रे, आचरण बदला. पोरगी संधी म्हणून नाही, पोरगी कर्तव्य म्हणून जेव्हा बघायला शिकाल तेव्हा महिला दिन साजरा होईल. आज फक्त सावित्रीबाई फुले जयंती होती म्हणून महिला दिन शक्य नाही दादा. मग जीवनामध्ये आहे तोपर्यंत व्यवस्थित वागायला शिका. आज जर छत्रपती असते ना तर असे नराधंबर चौकात चालले असते. शासन छत्रपतींचं असायला पाहिजे होतं. छत्रपती शासन आणि 17 वर्षाचे शिवराय नुकतं शिक्षण पूर्ण केलं आणि पुण्याला परतले. माझी जाऊ यांच्या डोळ्यात पाणी दिसलं. राजाने विचारलं मासाहेब रडताय काय झालं? मासाहेब डोळ्यात पाणी तुमच्या, लाज वाटते राजा इथं राहायचे, इथं माझी आई बहीण सुरक्षित नाहीत, घडलं काय? काय घडलं काय? अरे रांजाचा पाटील नावाचा एक पाटील दिवसा धव्यात नाही पुरी उचलली, तिच्या आबरूची बाती केली आणि मी ढकलून दिलं आणि आयता स्थळ पायच्या मस्तकला केली. राजांना सांगितलं आणा त्या रांजाच्या पाटलाला माझ्या समोर उभा करा, दोन्ही हात दोन्ही पाय कलम करा आणि जिवंत वेशळ त्यांना का तर येण्या जाण्याला प्रत्येक व्यक्तीला करावं. माझ्या स्वराज्यातील आई बहिणीवर वाईट नजर टाकली तर हा शिवा त्याचा राजाचा पटेल केल्याशिवाय सोडणार नाही. छत्रपती शासन होत दादा, छत्रपती शासन होत. आता सारखं नव्हतं 2 महिने थांबा बघतो खरंय का खोटंय का. अरे असं नव्हतं रे दादा, कारण आई तशी होती. अरे गावात तमाशाचा तंबू आला, 3.5 वर्षाचे शिवराय माहित नव्हतं तमाशा काय असतो. जिजाऊ मासाहेबांना विचारलं काय असतं हे, हळूहळू पाय तिकडे वळायला लागले. जेव्हा कळलं विचारतायत म्हणजे उत्सुकता आहे त्यावेळेस त्यांनी व्यवस्थित समजून सांगितलं काय असतं. पण त्यानंतर एक वाक्य जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती शिवरायांना शिकवलंय जे तुम्हाला शिकवायची गरज आहे. मासाहेब छत्रपतींना सांगतायत राजा तुम्हाला राजा तर व्हायचंय, राजा तुम्हाला राजा तर व्हायचंय तर तुम्हाला बाया नाचवणारा नाही, तुम्हाला बाया वाचवणारा राजा हो, तुम्हाला बाया वाचवणारा. कुठे गेलं छत्रपतींचं शिकवण? काय नुसतं बोंबलायचं, तुम्ही छत्रपती आम्ही तुमचे मावळे, आपण मावळे आपण दोन कावळे, मावळे आहेत का आपण? अरे देव आहे तो देव, छत्रपती देव जरी नसले ना तरी आज मंदिरात देव आहे तो त्या देवामुळे त्याचा आदर करायचा दादा. शिवजयंती करायची चौकात चौकात काय घरात घरात करायची. पण जोपर्यंत माझ्या राजाचं नाव तुमच्या मुखात आहे
जोपर्यंत आपल्या बापाचं आपल्या देवाचं नाव आपल्या मुखात आहे. अरे सुपारीचा कण सो तुमच्या तोंडात नसला पाहिजे तर छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं. तर काप बसायचं पण आपलं तुम्ही नाव नाही घ्यायचं. लायकी नाही आपली. गोवा गुटखा खाऊन दारू पिऊन नावं घेता वाटलं पाहिजे जीवाला काय. इथं बसलेले उभा राहिलेले गोवा गुटखा दारू खाणारे पिणारे हातवरी करा. इतकं व्यसन मुक्त आहे का गाव. बर ज्याला सुपारीचं देखील व्यसन नाही अशा हातवर करा सुपारी सुद्धा. घ्या जरा घ्या ताट करा ताट करा. अरे सभेमान पाहिजे ताट. हा इथले 20-25 लईच आहे तरुण मंडळी. हा हा घ्या खाली बाळांना तुमचं वय यायचंय आल्यावर खबर. हा या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या म्हणजे खात्यात त्यांचं काय करू तुम्ही सांगा ना. म्हणजे सांगते पुढं अय खाणारे तुम्हाला काय मराईचा उठला का मधलं तुम्ही भरा कशामुळे रे. वासनीच्या संगे नको जाऊ म्हणा. राईबापाचं नाव कमवताना यायला तरी चालेल पण घालवू तरी नका. धर्मासारखं वागताना यायला तरी चालेल. चूक तुमची नाही. अरे आठवीचं मुलग होत आठवीचं मावा चोळत होत मावा. मला बोलायची सवय. म्हणलं लाज वाटते का गाबड्या तुला. चेटीतला पेंटी त्याचा तवर तर मावा चोळायला लागला. ती मला काय म्हणला अय तू कोण. महाराज बिराज तिकडं मांडतात आपण आपल्या बापाला भेटण्याचं होते का वरणार. चांगल्या गोष्टी नाही पण असं उलट बोलायची कोण. तू कोण तू कोण. अरे मी नाही कोण पण जे तुझे आहेत त्यांच्यासाठी तरी सोड ना बाबा. त्यांचा कशाला नाश करतोस. चला मग ते लेकरू मला तसंच बोललं. मी म्हणलं आता काय बोलावं. हे बघा ताकद असली तर माणसानं बोलावं. बळविन शक्ती माझा जीव एवढा एवढा. पहिली गोष्ट तर मी महाराज आहे हेच लोकांना पटत नाही. मला कीर्तनाच्या आधी कुणीही बघावं कुणालाच वाटत नाही मी महाराज आहे. हे बसलेले वाटतं मी महाराज आहे. खुशाल नाही म्हणता मग काय पत्राच आहे का. महाराजच आहे तुमच्या वाटलं म्हणून मी बदलू घराव. जशी आहे तशी बाबा. अहो मी एका गावाला कीर्तनाला गेले जायला जरा उशीर झाला. मग ते सप्त्यामध्ये चोपदार वगैरे असतात न्यायला. न्यायला चोपदार येतात सोडायलाही चोपदार असतात. मग चोपदारला कोणतरी सांगितलं महाराज आलाय त्याला घेऊन या. चोपदारला माहित नव्हतं लेडीज आहे का जेंट्स आहे. ते अर्धा तास वाटत उडकीत होता त्याला महाराजच सापडला. तहीन माझी जरी धडक ती मला काय म्हणते ए परे सरक बाजूला. इतकं नको पण म्हणून मीच महाराज आहे. त्यानं कीर्तन वस्त्र तोंड नाही दाखवलं मला. दिसत नाही हो आता दिसण्यासाठी काय करावं. ते महाराज कसा वेळ की त्यात ढेरी पाहिजे बॉडी पाहिजे थोडीफार दाढी ती काय मला यायची नाही त्याचा काही विषय नाही. ज्याला हाय ती काढायला लागल्या विलं कुठं काढता मला. ए पोरांनो खरं रे लय प्रेमाने लय आत्मीयतेनं सांगते बरं काय. खरं पायाला हात लावून सांगते पण मिशा ठेवीत जा राव. पायाला हात लावून सांगते पण मिशा ठेवीत जा. हा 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 ज्याला मिशीर आहे ना आपण त्याच्याकडे बघतच नाही. मिशा ठेवा येत नसेल तर पाणी घाला पण आली पाहिजे बाबा. मिशी आली पाहिजे बाबा. मिशी असली पाहिजे बरोबर. मिशी का काळीदार आहोत तुम्ही. येत नसेल तर ठीक आहे पण काळीदा कशामुळे आलेली. मिशी असावी अशी तनकट. हा हा दाढी असावी थोडीफार डोक्याची केस कमी असावी कमी. पहिले पुरीत झटके मारायचे आता तुम्ही मारायला लागले. काय झटका झाला का तुझा. आणि ही कोणी कोण रान हाणायची काय शिस्टीम निघाली काय गेला. तिथं का कुळ धरायचा काय मला सुधुरा झालं. पहिलं शेतकरी रोकडला आणि मोकळी करायचे पिकनिक हे करताना पीक लावताना. हिथं ह्यांना कुठलं पीक लावायचं काय माहिती. हे सगळं रान मोकळं करायचं. हिथंच तेवढा शेंडा ती लाल करायचा. अजून लाल जास्त ही कोंबडा आहे. कोंबड्याचीच लाल असते दादा आपली काळीच असते. कोणी शिकवलंय. आणि पोरींनो ह्यांना बोलते म्हणजे तुम्ही रेगुणाचे आहेत असं मी नाही. तुम्ही ह्यांच्या वरचण निघाले आजकाल. अरे हिंदू धर्मात जन्माला आलोय आपण पोरींनो. कुठल्या धर्मात. हिंदू धर्मात. नवरा गेल्याशिवाय कपाळाचं कुंकू नाही पुसलं पाहिजे. नवरा गेल्याशिवाय कपाळाची टिकली नाही निघाले पाहिजे. अरे बिनला जगत खुशाल पोरींनो हंडे कपाळ ठेवून फिरता. लाज वाटते का तुम्हाला हिंदू धर्माची. हा का या मातीत जन्माला लाज वाटती याचे. अरे कपाळ गंदा असावा. जेवढं कपाळ मोठं गंध असेल ना तेवढं ह्या मालाचं आयुष्य वाढतं. तुम्ही काढायला लागले हे गचकन ना गचक्यातच
म्हणून तर जायला लागलाय ती लवकर लवकर. राहू दे कपाळा तुमच्या. अरे पहिलं जे होतं ते का खोटं होतं का? सीतामाई भांगात सिंदूर भरत होत्या. हनुमंतराय आले, हनुमंतरायांनी विचारलं, मा साहेब भांगात सिंदूर भरताय का? भरताय. मा साहेब म्हणल्या, जेवढं मी माझ्या भांगात सिंदूर जास्त भरेल माझ्या रामाचं आयुष्य तेवढं वाढत. हनुमंतराय म्हणले, तुमच्या एवढ्या एवढ्या सिंदूरांचं रामाचं एवढं मोठं आयुष्य वाढत असेल मा साहेब, मी तर सगळ्या अंगालाच लावून घेतो, मग किती वाढव. भक्ती तेवढी पावन होती. म्हणून आपण हनुमंतरायांना काय लावतो? सिंदूर. त्याचं कारण ते नाही कळलं पाहिजे ना. अरे संस्कृती टिकवा. फार भारी भारी संस्कृती आहे आपली. आपल्या इतकी पावन आणि पवित्र संस्कृती नाही दादा. अजूनही आपल्या महाराष्ट्रात आईबापाचं वर्ष श्राद्ध घालतात. संस्कृती आहे आपली ती. अजूनही माणसं विचार करतात चार माणसाचा. वाईट वागताना म्हणतात नको, माणसं काय म्हणतील. ही संस्कृती आहे आपली दादा. का पाया घालत टिकू देणार. तुम्ही चांगलं तर लेकर चांगलं तर चला जाग्यावर या. मग मी त्या पोराला म्हटलं, बाबा खाऊ नको वाईट असत. तो मला म्हणला, मी तुला भीत नाही, आपल्या बापालाही भीत नाही. समोरून त्याला बाप आला. बाप त्यानं चोळलेली माव्याची मूठ पटकून मागं घेतली. मी म्हणलं कार? आताच म्हणलं होतं बापाला भीत नाही. ती म्हणला, ए बापाला भीत घातला मी नाही. म्हणलं मग मागं का घेतली? ती म्हणला, ती करू त्यातलीच अर्धी मागते म्हणून मागं घेतली. नाही हो नाही चांगलं पाहिजे हो. जीवनामध्ये आई बाप नीट तर संतती नीट. यहा कोई मरे वोटो के लिए तो कोई मरे नोटो के लिए. यहा कोई मरे वोटो के लिए तो कोई मरे नोटो के लिए. भगत सिंह सुखदेव भी सोचते होंगे, हम भी मरे कि हराम जादो के लिए मरता. पुन्हा सखी मिळलो बाबा. नुसतो मिळलो तरी परवडला असत. काय सत्याने वागता आपण? थोडस सत्य साधी गोष्ट, साधी साधी गोष्ट आहे. मतदान करता, मतदान करणं कर्तव्य का उपकार करता? कर्तव्य का उपकार करता? कर्तव्य. कर्तव्य करताना सगळं लाचार्यासारखं करता. अरे मतदान करणं आपलं कर्तव्य. अरे मतदान करताना असं करावं, कुणाचीही लाच न खाता साधी मनाने मतदान करावं. आणि मग वर्तन करून राजकारणाविषयी बोला. लोकांना वाईट बोलायच्या आधी आपण किती चांगले आहेत ते बघा. हे कायम लक्षात ठेवायचं दादा. अरे नीतिमत्तेनं जगा. अरे आपल्याकडे स्वाभिमान असावा, पैसा नसला तरी चालेल. स्वाभिमान सगळ्यात मोठा दागिना आहे दादा. आम्हाला लोकांचं वाईट झालेलं लय भारी वाटतं, पण चांगलं झालेलं खपत नाही. कारण आमच्याकडे नीती नाही योग्य. आम्ही असे दादा पैसा. अरे पैसा पैसा काय करता? एका म्हातारीला 50 लाखाची लॉटरी लागली. कितीची? लागत नसती म्हाताऱ्या. टुकू टुकू बघू नका. लागली लॉटरीवाल्याने विचार केला डायरेक्ट म्हातारीला सांगावं. तर अति आनंदानं म्हातारी मरण तिला नका सांगाय, कुणाला तरी सांगू तिला समजून सांगाय. मग एक महाराज आजीकडे गेला. आजीला म्हणला, आजी आजी बोलली, बोला महाराज काय म्हणता? आजी बोला ना महाराज काय म्हणता? आजी बोला ना महाराज काय म्हणता? जर तुम्हाला 50 लाखाची लॉटरी लागली काय कराल? आजी म्हणली, महाराज तुमच्या पाय गुणानं तुमच्या कृपा आशीर्वादानं जर मला 50 लाखाची लॉटरी लागली ना महाराज, पण रंगाची आण घेऊन सांगते मला कुणीच त्यातलं नि मग तुम्हाला देईन. ते ऐकून महाराजच मी आला. पैसा कीर्तन करून झोपत होता. काही गरज होती का? हा हा महाराज येतोय ना सगळं पैसे के बाई आपला नाही. हे तुम्हाला काय वाटत? तुमच्या बायकोचं तुमच्यावर लय प्रेम आहे. ए परभणी गर ए गडी वाटत ना की तर एवढे गडी या काय पट्ट्यानं हातवारी करायच्या. त्यानं सिद्ध करून दाखवायचं लग्न झाल्यापासून आतापर्यंत मी बायकोचा एकाही शब्द ऐकला नाही. परभणीचं गडी बायकोच ना ऐकणारा एकतरी एकतरी. ज्याची बायको इथं हाय त्याची तर टापच नाही. ज्याची बायको घरी आहे त्यांनी तरी प्रयत्न करा. बायको जशी चीज आहे दादा, पण ज्यांचं झालं नाही त्याला वाटत कधी होईन कधी होईन कधी होईन. झालं त्याला इच्छा मग ती सांगाल काय मजा असते ती. लय अवघड आहे दादा. का माता मावल्या लग्न करून सुखी झाला असं कोण आहे का? नाही म्हण त्यात कोणाकुणाची बघून घ्या आणि गरीबाला दाखवा. आपण चांगलं पाहिजे माया हो. अरे जशा तुमच्या अपेक्षा असतात ना तसा यांच्याही अपेक्षा असतात. लग्न झाल्यावर नवरा सुद्धा पोरगा सुद्धा काही स्वप्न बघतोच ना. पोरालाही वाटतं आयुष्यभर जियासाठी मरमर मरतोय, ज्या ज्या लेकराबाळासाठी कष्ट करतोय
घरात आल्या आल्या त्या बाईनं मला हसमुख चेहऱ्यानं ग्लासभर पाणी द्यावं, चार पाच आपुलकीचे शब्द विचारावे, पण तुम्ही हे आले की अशी फायरिंग चालू करता, ह्याचा मुर्दा पुरुष तर तुम्ही गायला बसत नाही. आपलाच मोका धरून बांध, मोका धरून ही ताटावर बसला की सुरू. तिला माहित आहे पटे हितच सापडते, पुन्हा दिवसभर सापडत नाही. काय बोलो तिथून, आणि तुम्ही यांच्याने नादी लागायचं जाऊ नका बरं का. महाराज का इशारे तर करी ती. आहा महाराज, ही जरा दोन चार माणसात असावा आणि माणसात जरा वजन पडावं म्हणून ह्यानं मोठ्या आवाजात हिला म्हणावं, ए दोन कप चहा टाक पाहुणे आल्यात. ती माणसात त्याला काहीच म्हणत नाही, ती फक्त चहाचा स्ट्रे घेऊन येते, समोर जाते आणि फक्त त्याला इशारा करते. नाही कळलं पाहिजे, हे कळलं तर समसा नाही बाबा, नाही तर नमुन्यावारी मिळलं तुम्ही बरं का. काही नाही हो, कोण कोणाचं नाही, एका म्हातारीचं म्हातारा मिळलं, तिला कळलं, तिनं कालवा नाही केला, चुलपी ठेवली, गरम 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 भाकरी टाकली, दूध घेतला, काला केला, खाय चालू केला. शेजारची बाई पळतच आली, म्हणजे काहू मला असं कळलं तुमचा नवरा गेला. म्हणजे माहित आहे की मला लाज वाटते का तुला, नवरा गेला आणि खाईली, म्हणजे एवढं खाऊ दे पुन्हा बघ कसा प्लॅन का करते. माणूस मेला की मी नक्की जाते, व्यासपीठावर खोट नाही बोललं, मी याला पण जात नाही, बाळा कशा करतात बघायला जाते. तसला सूर शास्त्रीय संगीतकाराला सुद्धा लागणार नाही अशा सुरात. काय महाराज, 80 वर्षाचं म्हातारं मेलं आणि 70 वर्षाच्या म्हातारीचा माळ्यापाशी कालवा. काय बाय माझं नशीब, म्हातारीच मनावरच घ्यावं याला गचकून उठवावं. डोक्यावर बुटचुड्यावर नाही, केस वर पाठी टांगत्यात, नवरा ओताना बिताना असल्यासारखा कळाच नाही त्या केसाला. तर काय बाईच्या डोक्यावरचा पदर, बाईची मोकळी केस केव्हा सुटतात गाणे ना सुटला बाई पदर माझा नव्हती भागत अंबाबाई जवाज उदळायची. मी धर्माची अवहेलना करते असं नाही, तुम्हीच धर्माला कलंक लावताय. अरे देव अंगात येतो यात वादच नाही. नामदेव कीर्तन करी पुढे यदवनाचे पांडुरंग संश्रुणी नाही हृदय माझ्या. देव येतो अंगात, पण जेव्हा आई म्हणजे जेव्हा आमच्या आईच्या अंगात आंबाबाई येतील तेव्हा ही दुसरं काय नाही म्हणत, झाडाला लय तारस आहे, झाडाला लय तारस आहे. अरे झाडाच्या पलीकडे काय आहे का नाही, तुमचा तुमचा विचार करते ती देवी कस काय. अरे कमीत कमी धर्माला कलंक लागेल असं वागू नका. अंगात येतं हो, येतं अंगात, पण त्याच्या नावाखाली जे बाकीचे करतात ना ते अगदी चुकीचं आहे. विनाकारण काही करू नका, तुमचे स्वार्थ साधू नका देवाच्या नावाखाली. चला घेतले वा, आता गोड दिसत आहे. ऐ तुम्हाला जर संसार सुखाचा करायचा असेल की नाही ह्यांना खुश ठेवीत जा, आणि ह्यांना खुश ठेवायचा असेल ना माझ्याकडं सोपा उपाय, लक्ष देऊन ऐका. किती लक्ष देऊन ऐकायला ती गरज आहे आपल्याला. बायकोला खुश ठेवायचा उपाय, काही भंगाराची बायको असली दिसत म्हणायचं काय अप्सरे ग दिसते का माझी राधा, कौतुक करायचं कौतुक. चला आता सगळ्यांनी प्रेमाने हाताने टाळ्या मुखाने येणार. ऐ परवणीकर, जी टाळी वाजवणार नाही, जी तोंडानं देवाचं नाव घेणार नाही, माझ्या पांडुरंग परमात्म्याची आण घेऊन सांगते, 2 महिन्यात त्याच्या शरीराचा अर्धा भाग काम करणार नाही. ती गावात ना असंच चालणार. जर ही तोंड ठेवायचं असेल
तर याच तोंडानं याच हाताने देवाचं नाम प्रेमाने पाय करी जागेहून हला